हाय फ्रेंड्स, मी विठ्ठल जोशी। या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमध्ये कनिष्ठ लिपीच्या पदासाठी मराठीसाठी जी टायपिंग टेस्ट होणार आहे त्या टायपिंग टेस्टचे जे नियम आहेत त्या नियमांची माहिती पाहणार आहोत। 8 जुलै रोजी ही परीक्षा होणार आहे। कोणत्या ठिकाणी होणार आहे ती प्रत्येक जिल्ह्याचं ठिकाण त्या जिल्ह्याच्या न्यायालयाच्या वेबसाईटवर तुम्ही जा, तुम्हाला तिथे डिटेल्समध्ये माहिती मिळेल। तर या व्हिडिओमध्ये आपण मराठी टायपिंगसाठी जे नियम दिलेले आहेत त्या नियमांची माहिती पाहणार आहोत। तर पहिला आहे तंत्रलेखन चाचणीसाठी सूचना। तर त्याच्यात पहिली सूचना आहे की स्थानिक भाषेतील 20 गुणांच्या तंत्रलेखन परीक्षेत उमेदवाराला संगणकावर 10 मिनिटांमध्ये, म्हणजे वेळ किती दिलेली आहे आपल्याला, 10 मिनिटात 300 शब्द तंत्रलिखित करायचे आहेत। आता 10 मिनिटात 300 शब्द हे दोन महत्त्वाचं आहे की 10 मिनिटे आहे आणि शब्द आहे 300, म्हणजेच वेग किती पाहिजे आपला, 30 शब्द प्रति मिनिट एवढा वेग पाहिजे, 30 शब्द प्रति मिनिट। त्यानंतर यासाठी जे सॉफ्टवेअर आहे ते कोणतं आहे तेही आपण पाहूयात। तर यासाठी परीक्षार्थींनी दिलेला मजकूर हा लिबर ऑफिस LIBREOFFIC लिबर ऑफिस या वर्ड प्रोसेसरमध्ये तंत्रलिखित करावायचा आहे। अन्य कोणतेही वर्ड प्रोसेसर वापरण्यात येऊ नये, म्हणजे प्रॅक्टिस करताना सुद्धा तुम्ही हेच सॉफ्टवेअर वापरा, लिबर ऑफिस। त्यानंतर परीक्षार्थींनी वर्ड प्रोसेसर उघडताच, म्हणजे हे लिबर ऑफिस हे प्रोसेसर उघडताच त्यांना आपला आसन क्रमांक आणि DCR क्रमांक तुमच्या प्रवेशपत्रावर दिलेला आहे, ते प्रवेशपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे। तर आसन क्रमांक आणि DCR क्रमांक नमूद करण्यासाठी निर्दिष्ट केलेली जागा दिसून येईल, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आसन क्रमांक आणि DCR क्रमांक द्यायचा आहे। त्यानंतर परीक्षेला गेल्यानंतर आपला जो आसन क्रमांक आणि सही याशिवाय कोणतेही ओळख चिन्ह तिथे दाखवायचे नाही। असं जर तुम्ही कोणाला ओळख दाखवली, मी या इथला आहे तिथला आहे, तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल किंवा चाचणीमधून बाद करण्यात येईल। त्यामुळे प्लीज तिथे ओळखीचं जरी कोणी असेल तर कोणालाही आपली ओळख दाखवू नका। त्यानंतर परीक्षार्थींनी मजकूर तंत्रलिखित करण्यासाठी कृतिदेव 055 हा फॉन्ट वापरणे आवश्यक आहे। कृतिदेव 055 हे तर आधीच सर्वांना माहीत झालेलं होतं। आता या फॉन्टचा आकार कोणता आहे तेही त्यांनी दिलेला आहे। तर फॉन्टचा आकार हा फॉन्ट साईज म्हणजे हा 15 असणे आवश्यक आहे। फॉन्टचा आकार 15 असणे आवश्यक आहे। त्यानंतर कागदाचा आकार जो आहे तो कागदाचा आकार हा A4 असणे आवश्यक आहे। फॉन्टचा आकार आहे 15 आणि पेपरची साईज ही A4 असणे आवश्यक आहे। आता डावीकडील समास म्हणजे मार्जिन जी असते ती इंचामध्ये आहे 2 इंच किंवा सेंटीमीटरमध्ये 3 सेंटीमीटर। व्यवस्थित लक्षात ठेवा, खूप महत्त्वाच्या सूचना आहेत या सर्व, की डावीकडील जी मार्जिन आहे म्हणजे समास तो 2 इंच किंवा 3 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे, 2 इंच किंवा 3 सेंटीमीटर। त्यानंतर वरील उजवीकडील आणि खालील समास म्हणजे वरचा जो समास आणि खालचा समास तो 1 इंच किंवा 1.5 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे। वरचा समास आणि खालचा समास 1 इंच किंवा 1.5 सेंटीमीटर, म्हणजे इंचमध्ये घेतलं तर 1 इंच घ्या आणि सेंटीमीटरमध्ये घेतलं तर 1.5 सेंटीमीटर घ्या। त्यानंतर 2 ओळींमधील अंतर 1.5 असणे आवश्यक आहे। 2 ओळींमधील अंतर 1.5 असणे आवश्यक आहे। ही सर्व सेटिंग लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे। प्रॅक्टिस करताना याच पद्धतीनं प्रॅक्टिस करा तुम्ही। तंत्रलिखित मजकूर जस्टिफाईड करणे आवश्यक आहे, म्हणजे जो तंत्रलिखित मजकूर आहे तो तुम्ही व्यवस्थित जस्टिफाय करून घ्या। मजकूर तंत्रलिखित झाल्यानंतर प्रिंट कमांड देणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही मजकूर टाईप केल्यानंतर प्रिंट कमांड द्यायची आहे। आणि दिलेल्या मजकुराव्यतिरिक्त अन्य मजकूर किंवा मजकूर संपल्यानंतर पुन्हा तोच मजकूर तंत्रलिखित करू नये, अतिरिक्त मजकूर दुर्लक्षित करण्यात येईल। म्हणजे तुम्हाला जे काही मॅटर देण्यात येईल, मजकूर देण्यात येईल, तोच तुम्ही व्यवस्थित टाईप करायचा आहे आणि टाईप झाल्यानंतर प्रिंट कमांड द्यायची आहे। तर या व्हिडिओमध्ये न्यायालयाने स्वतः ज्या काही सूचना दिलेल्या आहेत टायपिंग टेस्टसाठी 8 जुलै रोजी होणाऱ्या मराठीच्या टायपिंग टेस्टसाठी, त्या सूचनांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे। जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि विठ्ठल जोशी हे माझं चॅनल सबस्क्राईब करा। थँक्यू व्हेरी मच।